पेडण्यान कार्निवाल नाका म्हूण पोरू दयानंद सोपटे मांद्र्याचो आमदार आसतना विरोध करतालो। ताचे बरोबर पेडण्यातल्या लोकांनी विरोध केल्लो। आतां दयानंद सोपटे सरकार पक्षांत गेल्या उपरांत ताचो निर्णय बदल्लो आसपाक शकता, पूण पेडण्याच्या लोकांचो कार्निवालाक अजून विरोध आसा। पेडण्याच्या पेडणे राष्ट्रप्रेमी नागरीक समितीन सोमारा पेडण्यान पत्रकार परिशद घेतली। पेडण्यान मोर्जी हांगा जावपी पर्यटन म्हामंडळाच्या कार्निवालाक विरोध केला। कार्निवाल ही पेडण्याची संस्कृती न्ही। पेडण्यान सरकारान सांस्कृतीक कार्यावळी करचे ताका आमचो तेंको आसतलो, मात कार्निवालाक ना अशें गजानन मांद्रेकारान सांगलें। मोर्जी गावामध्ये खरं म्हणजे पूर्वी कार्निवाल हा शहरामध्ये व्हायचा, हळूहळू तो गावामध्ये आला आणि गेल्या वर्षीपासूनच इथले आमदार आणि पर्यटन मंत्री जे बाबू आजगावकर त्यांनी प्रयत्न केला आणि ही जी घाण आहे पोर्तुगीजांनी आणलेली गोव्यामध्ये ती या आपल्या संस्कृती संबंधाच्या पेडणे गावामध्ये तिची सुरुवात झाली गेल्या वर्षीसुद्धा आम्ही या संदर्भात विरोध दर्शवला। मोर्जी, पेडणे, मांद्रे या गावामध्ये पदयात्रा काढल्या आणि जनतेचा खूप त्याच्यामध्ये सहभाग होता आणि विरोध होता, परंतु विरोधाला झुगारून गोवा सरकारतर्फे कार्निवाल मिरवणूक झाली। आम्ही चोपडे मोर्जी तिठ्यावरती याचा निषेध करण्यासाठी निदर्शनं केली। यंदाही आमचा या कार्निवालला विरोध आहे। त्याचं मुख्य कारण म्हणजे हा कार्निवाल आमचा कोणाचाच सण नाही, त्या हिंदूंचा किंवा ख्रिश्चनांचा या सणाचा संबंध नाही। पोर्तुगीजांनी हा विकृत प्रकार जो आहे कार्निवाल तो गोव्यामध्ये आणला आणि शासनातर्फे हा सण जो साजरा केला तो कार्निवाल त्याला आमचा प्रखर विरोध आहे। कारण जनतेच्या पैशाने ज्या कार्निवालचा काही संबंध नाही गोव्याशी तो साजरा करणे याला आमचा आक्षेप आहे, विरोध आहे आणि म्हणून आम्ही गोवा सरकारचा आणि पर्यटन खात्याचा निषेध करतो। खरं म्हणजे कार्निवाल हा उत्सव किंवा महोत्सव असं म्हणणं हे फार चुकीचं आहे, कारण उत्सव किंवा महोत्सव त्याला वेगळा अर्थ असतो। खरं म्हणजे ही विकृती आहे आणि कार्निवाल हा जो प्रकार आहे तो देशामध्ये आपल्या गोव्यात सोडून म्हणजे लांछनास्पद गोष्ट अशी की आपल्या गोव्यातच तो साजरा केला जातो। भारतातल्या अनेक राज्यामध्ये ख्रिश्चनांचं वास्तव्य आहे, आपले ख्रिश्चन बांधव आहेत, त्या ठिकाणी तो साजरा केला जात नाही। जगामध्ये 238 ख्रिश्चन राष्ट्र आहेत, त्या राष्ट्रामध्ये सुद्धा अगदी मोजक्या राष्ट्रामध्ये तो सण साजरा केला जातो आणि ज्या ठिकाणी तो साजरा केला जातो त्या ठिकाणी सुद्धा त्याला प्रतिष्ठा नाही। पॅगन म्हणजे धार्मिक जी काही बंधनं असतात ते झुगारून तो केल्यामुळे त्याला अजिबात प्रतिष्ठा नाही आणि म्हणून त्याची संभावना पॅगन या शब्दामध्ये केली जाते। गोव्यामध्ये असं भासवलं जातं की हा ख्रिश्चन धर्मियांचा आमच्या बांधवांचा सण आहे म्हणून त्याला विरोध करू नये, हे फार चुकीचं आहे। अनेक वेळेला 1980मध्ये 1984मध्ये अगदी 2014मध्ये सुद्धा आर्च बिशपनी हा आमचा सण नाही, ख्रिश्चन धर्माचा कार्निवालशी काही संबंध नाही असं स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे आणि त्यामुळे ख्रिश्चन धर्मियांचा किंवा आपल्या बांधवांचा या सणाशी काही संबंध नाही आणि त्यामुळे त्यांना खुश करण्यासाठी जर हा कार्निवाल केला जात असेल तर ते फार चुकीचं आहे। खरं म्हणजे हा कार्निवाल ख्रिश्चन धर्मियांचा सण आहे, उत्सव आहे असं सांगणं हा आपल्या ख्रिश्चन बांधवाचा अपमान आहे असं आम्हाला वाटतं आणि म्हणून आमची नागरिकांना इथल्या गोव्यातल्या आणि विशेषतः पेडणे तालुक्यातल्या नागरिकांना आमची अशी विनंती आहे, आमचं आवाहन आहे की 5 मार्च रोजी मोर्जीमध्ये जे कार्निवाल जी मिरवणूक होईल त्या मिरवणुकीमध्ये सहभागी होऊ नये आणि त्याऐवजी आम्ही चोपडे आणि मोर्जी जंक्शन जे आहे त्या तिथ्यावरती आम्ही गेल्या वर्षीप्रमाणे निदर्शनं करणार आहोत, आमचा निषेध नोंदवणार। तर आमचं असं आवाहन आहे की राष्ट्रप्रेमी नागरिक जे आहेत, संस्कृतप्रेमी नागरिक आहेत त्यांनी कार्निवाल मिरवणुकीमध्ये भाग न घेता या ठिकाणी जी निदर्शनं होती त्या निदर्शनामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं। महिलांनी, तरुण जे आहेत, युवक आहेत आणि ज्येष्ठ नागरिक सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि आमचा जो निषेध आहे तो सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी व्हावे असं आम्ही आवाहन करतो आणि आमची आशा आहे की गेल्या वर्षीप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रप्रेमी नागरिक सहभागी होतील।